वेलकम ऑल. स्वागत आहे सगळ्यांचं. वेलकम ऑल. स्वागत आहे. आपण बोलत आहोत बद्दल आणि स्टोन टूल्स बद्दल. म्हणजे काय बघा, वी वर टॉकिंग अबाउट द स्टोन स्टेज अँड द स्टोन टूल्स मीन्स व्हॉट. हे बघा, स्टोन एज म्हणजे काय, तर स्टोन एज म्हणजे आपण अश्मयुग असं म्हणू शकतो आणि दगडाचे हत्यारे. अश्मयुग हे दगडाचे हत्यारे, तर असं आपण आपल्या धड्याचं नाव आहे आणि या धड्याकडे आपणच बघत आहोत. तर बेसिकली याचा अर्थ काय, तर याचा अर्थ मी सांगण्यापूर्वी आपण एक एक्झाम्पल बघूया. बघा, इव्हन दो आत्ताच्या काळामध्ये, आत्ता सुद्धा आपण काळामध्ये, या काळामध्ये टुडे मध्ये मग आपल्या मागे कुत्रा वगैरे लागला किंवा काही एक संकट घडलं किंवा काही एक चोरी वगैरे होत असेल आपल्यासोबत किंवा काही एक संकट जर आपल्यावरती घडलं, तर आपण काय करतो, सर्वप्रथम हत्यार म्हणून दगडाचा वापर करत होतो. सर्वात पहिले हत्यार म्हणून आपल्याला काय दिसतं, दगड दिसत होतं. भले बघ मागे कुत्रे लागले असावे म्हणून किंवा काही किंवा किंवा काही रक्षणासाठी जर आपण कोणताही वापर करत असतो हत्याराचा, तर सर्वात पहिले आपण कोणाचा विचार करतो, स्टोनचा, दगडाचा विचार करत असतो. त्याचप्रमाणे बघा, जसा माणूस तसा माणूस आपण बघू शकतो, की माकडापासून जसा माणसामध्ये आपण रूपांतर झालो, त्यानंतर म्हणजे बघा, माकडापासून माणसामध्ये ज्याप्रमाणे आपण रूपांतर झालो, तेव्हा आपलं सर्वात प्रथम जी गोष्ट दिसली ते आहे स्टोन आणि स्टोन्समुळेच आपण काय बनवू शकलो, स्टोन टूल्स आपण बनवू शकलो. स्टोनचे टूल्स आपण बनवू शकलो. म्हणजे काय, दगडाचे हत्यारे आपण बनवायला सुरुवात केली होती. कारण सर्वात प्रथम आपल्याला जो भेटणारा जो हत्यार किंवा मटेरियल होतं किंवा वस्तू जी होती ती होती स्टोन. ती होती स्टोन म्हणजे खडक, ज्याच्यापासून हत्यार बनवू शकतात ते होती स्टोन. म्हणजे काय, दगड आहे. या असा कठीण आणि असा मजबूत पदार्थ किंवा वस्तू ज्याच्यापासून हत्यारे बनवू शकतील, तो म्हणजे काय होता आपल्यासाठी, स्टोन. तो सर्वात प्रथम काय होता, स्टोन म्हणजे दगड आहे. तर बघा, तर आता बघूया त्याचे कशाप्रमाणे टूल्स वगैरे बनवले, म्हणजे कशाप्रमाणे त्याचे हत्यार बनवले ते आपण बघून घेणार आहोत. आणि ज्या काळामध्ये ज्या काळामध्ये मानव स्टोन टूल्स म्हणजे काय, की ज्याप्रमाणे मानव हा दगडी हत्यारांचा वापर करत असे, त्यांना आपण स्टोन एज आपण बोलू शकतो किंवा अश्मयुग असं म्हणू शकतो. अश्मयुग म्हणून म्हणू शकतो. तर अश्म हा समानार्थी शब्द आहे दगडाचा. ठीक आहे. अश्म हा समानार्थी शब्द आहे दगडाचा. सो व्हॉट वी कॅन से, द एरा where the human uses the stone tools, that era we called as the stone age. म्हणजे ज्या काळामध्ये ज्या काळामध्ये दगडाची हत्याराचा वापर केला जातो मानवाकडून, त्याला आपण अश्मयुग असे म्हणत असतो. त्याला आपण अश्मयुग असे म्हणत असतो. लेट्स गो, आपण बिगिन करूया. आता लेट्स गो, आपण बघूया की काय गोष्टी आणि कसे आहेत ते आपण बघणार आहोत. तर बघा, फर्स्ट इज आहे फर्स्ट इज टाइप अँड द फॉर्म्स ऑफ टूल्स अकॉर्डिंग टू द टाइप ऑफ टास्क. म्हणजे बघा, म्हणजे त्यांनी काय सांगितले, गरजेनुसार हत्याराचा आकार आणि प्रकार. गरजेनुसार हत्याराचा आकार आणि प्रकार कसा प्रमाणे बघा, आपण चाकू बेसिकली आपण बघतो, चाकू आपण वापरत असतो, राईट. तर चाकू हा प्रत्येक गोष्टीसाठी आपण वापरतो का, नाही. तर चाकू हा आपण कापण्याजोगे मारत असतो. तसं त्याप्रमाणे हातोडे आपण घेतो ते ठोकण्याजोगे मारत असतो. तर चाकू पण कसं, की कोणतं फळ वगैरे कापायचं असेल तर. परंतु नंतर आपण बघू शकतो, की नंतर चम्मच आपण वापरतो, की वेगवेगळ्या असे काही गोष्टी आहेत म्हणजे हातोडी वगैरे. तर हे काय आहे, ते वेगवेगळ्या शेपचे बनलेले काही हत्यार आहेत. तो डिफरंट शेपचे डिफरंट हत्यार आहेत दॅट वी यूज बेसिकली फॉर व्हॉट, बेसिकली फॉर दी कंप्लीटिंग अवर टास्क. म्हणजे आपल्याला जर गरज असलेल्या ते जे आहे त्या गरजेनुसार त्या हत्याराचा आकार आणि प्रकार आपण बदलवत असतो किंवा आपण त्यानुसार बदलत असतो. तर बघा, if you saw the shiny object buried in the ground, what would do you take it out? Perhaps we would scrape it out with our fingers, and if that did not work, we might try to dig it into the twig and stick. तर बघा, त्यांनी आपल्याला काय सांगितलं बेसिकली, जर आपल्याला जमिनीमधून बघा, बेसिकली जमिनीमधून आपल्याला जर काहीही गोष्ट जर बाहेर काढायची असेल, कोणतीही गोष्ट जर बाहेर काढायची असेल, तर आपण काय करतो, प्रथमतः पहिले हाताने खोदायचा आपण प्रयत्न करतो. पण हाताने खोदायचं पण त्याला हाताने खोदण्याने पण आपल्याला यश भेटत नसेल किंवा केव्हा तो सामान निघत नसेल किंवा तो वस्तू निघत नसेल, तर आपण काय करतो, आपण बेसिकली त्यामध्ये मग फावडा, कुऱ्हाडी अशा प्रकारचे काही जे हत्यार आहेत ते आपण वापरत असतो. त्याचप्रमाणे बघा, त्याचप्रमाणे तेच असतं, की तर त्याचप्रमाणे जेव्हा स्टोन एज म्हणजे काय, की अश्मयुगामध्ये सुद्धा त्याचप्रमाणे म्हणजे लोकं बघा काम करत होते. लोकं म्हणजे माणूस किंवा माकड आपण बोलतो. माणूस हा काय झाला होता, हुशार झालेला होता. त्याच्या माकडापासून मानवामध्ये रूपांतर झालं होतं आणि त्याला आता स्वतःचे रक्षण करण्यासाठी आणि प्लस
स्वतःच्या वेगवेगळे कार्य करून घेण्यासाठी, म्हणजे जसं आपण बोलतो घर बांधणे किंवा वेगवेगळे शिकार करण्यासाठी त्याला हत्यारांची गरज भासावी लागली आणि हत्याराची गरज भासू लागली. त्यासाठी त्याने काय केलं, दगडांचा वापर केला होता. आता बघा, द फॉलोइंग फॅक्टर फॉलोइंग 4 फॅक्टर डिटरमाइन अवर चॉईस ऑफ टूल्स. तर बघा, आपण काय करतो, आपलं वेगवेगळे काही जे गरजा असतात, म्हणजे बघा, अवेलेबिलिटी ऑफ रिसोर्सेस, minimal use of time and energy, the maximum efficiency, and the skill of handling tools which is acquired through the practice. म्हणजे बघा, यांनी आपल्याला काय काय सांगितलेलं आहे, त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे, म्हणजे कोणतेही हत्यार वापरण्यासाठी आपण काय करतो, सर्वात प्रथम साधनांची उपलब्धता. म्हणजे बघा, आपल्याकडे साधन कोणतं आहे, जर आपल्याकडे लोखंड जास्त उपलब्ध होत असेल तर आपण लोखंडाचे हत्यार वापरू, जर आपल्याकडे स्टील जास्त उपलब्ध होत असेल तर स्टीलचे हत्यार वापरू. अशा प्रकारचे आपण काय करतो, साधनांची उपलब्धतावर हत्यारेही बनवत असतो. आणि ते हत्यारे आपण कसे बनवतो, तर ते हत्यारे आपण असे बनवतो ज्याच्यात कमीत कमी वेळ व कमीत कमी ऊर्जा आपली लागून सुद्धा आपल्याला अधिकात्मक अधिक परिणाम करता भेटेल. म्हणजे काय, की इवन द मिनिमल यूज ऑफ टाइम अँड मिनिमल यूज ऑफ एनर्जी, बट स्टिल वी गेट द मॅक्सिमम एफिशियन्सी और मॅक्सिमम प्रोडक्टिव्हिटी दॅट वी कॉल्ड ॲज और. आणि त्याच्यासाठी आपण काय करत असतो, वेगवेगळ्या मशीन्स, वेगवेगळ्या टूल्स आपण यूज करत असतो. आणि फक्त एवढंच नाही, तर त्याच्यासाठी साधने वापरायचे सरावाने साधलेले कौशल्य, म्हणजे ते स्किल. कौशल्य म्हणजे काय, स्किल. द स्किल ऑफ हँडलिंग टूल्स, म्हणजे जे काही टूल्स आपल्या समोर आहेत त्या टूल्सला बघा, चाकू आपण वापरताना बघा, लहानपणी आपण जेव्हा चाकू वापरतो किंवा आता पण आपण चाकू वापरतो, कधी-कधी आपलं काय, हात वगैरे, बोट वगैरे कापलं जातं. परंतु आपली आई ही नेहमी-नेहमी चाकू वापरत असते. तिचा हात किंवा बोट कापला जातो का? उत्तर आहे नाही. का? कारण तिच्यामध्ये ते स्किल असतं, त्याच्यामध्ये ते कौशल्य असतं. ते रेग्युलरली, म्हणजे डेली बेसिसवरती यूज करून शी हॅव द आयडिया ऑफ युजिंग दॅट थिंग. त्यांना ती आयडिया येऊन जाते. त्यांना ते कौशल्य येऊन जातं, की ते कशाप्रमाणे तो हत्यार किंवा चाकू आपण वापरू शकतो. तर बघा, these are the things. आता आपण बघूया एप्स. Apes like their chimpanzees are also use the stones to break the seeds and nuts. म्हणजे फक्त आपण जे आहे ते त्याचा फावडा वगैरे असं बनवायला लागलो तेव्हा त्याच्याने होईल का? तर आन्सर इज नो. एप्स म्हणजे कोण, जे माकड वगैरे होते, आपण जे प्रथमतः माकड रूपात होतं, त्याच्यामध्ये आपण कोणते छोटे-छोटे बिया किंवा छोटे-छोटे शेंगदाणे वगैरे काय असतील, तर ते धान्य सुद्धा तोडायसाठी आपण त्यांचा वापर केलेला आहे. कोणता? दगडाचा. म्हणजे बघा, आपण बघा, कधीतरी बदाम वगैरे किंवा अक्रोड वगैरे जर तोडायचं असेल, आपण काय करतो? आपण दगड घेतो आणि दगड त्याच्यावरती मारतो आणि आपण ते तोडायचा प्रयत्न करतो आणि ते तोडतो. तर हेच बदाम वगैरे असेल किंवा अक्रोड वगैरे असेल, तर हे आपण तोडून त्याच्यातला आतला जो बदाम आहे तो खाण्याचा आपण नेहमी प्रयत्न करत असतो. तर बेसिकली काय, त्याचप्रमाणे आपले एप्स लोकं सुद्धा वापरत होते. एप्स म्हणजे काय? एकदम पुरातन मानव. म्हणजे काय? चिंपॅन्झी सारखा वानर सुद्धा बिया व कठीण कवचांचे फळे तोडण्यासाठी दगडांचा वापर करत असतो. म्हणजे काय सांगायचं आपल्याला, की दगडांचा वापर टूल्स म्हणून, म्हणजे दगडांचा वापर हत्यार म्हणून फक्त मानवच नाही, तर बाकीचे प्राणी सुद्धा, म्हणजे माकड वगैरे ह्यांनी सुद्धा त्याचा वापर करत आहे, करतो आणि करत होता. Right. So they use stick to the stair and ants out of the ant hills and they catch them. And the humans too have always been used the tools such as the bones, stones, and the drake and the drill twins and the stick as tools. म्हणजे बघा, आपण काय काय वापरलं, आपण चिमटा वापरलेला आहे, आपण लाकूड वापरतो, आपण दगड वापरतो, आपण हड्ड्या वापरतो. तर हे वेगवेगळ्या गोष्टी ते आपण वापरतो, जेणेकरून आपण आपल्या गरजा किंवा आपल्याला लागणाऱ्या गोष्टी आपण पूर्ण करू शकतो, याचा आपण नेहमी प्रयत्न करत असतो. तर बघा, पुढचा पॉइंट बघूया. द विच विथ अच्छा, with continuous and the minute observation, the experimentation, and their inborn imagination, the human learned that they could sharpen the rods, bones, and sticks and stones into the tools to carry out their tasks more efficiently. म्हणजे बघा, आपण जे काही काम व्यवस्थित करत होतो, आता बघा, मला एक सांगा, आपण जर कैचीने कोणतीही गोष्ट कापायचा आपण प्रयत्न करतो, त्याच जागी जर आपण ते दुसऱ्या कोणत्या हत्याराने आपण ते कापू शकू का? पट्टीने वगैरे? तर उत्तर आहे नाही. तर ते आपण फक्त कैचीने एकदम व्यवस्थित आणि लगेच आपण ते कापू शकतो. तर ही जी माणसाकडे कोणत्या-कोणत्या हे आहेत, काय बोलू शकतो, कोणते-कोणते गुण आहेत,
तर ऑब्झर्वेशन म्हणजे काय, निरीक्षण, एक्सपेरिमेंटेशन अँड द इनबॉर्न इमॅजिनेशन म्हणजे काय, आपल्याला आपल्याला विचार करण्याची शक्ती आपल्याला भेटलेली आहे, निरीक्षण करण्याची शक्ती आपल्याला भेटलेली आहे, प्रयोग करायची शक्ती आपल्याला भेटलेली आहे. तर या तिघा शक्तीमुळे आपण काय करत होतो, या तिघा शक्तीमुळे आपण काय केलं, की आपले काम कशाप्रमाणे सरळ, सोप्या आणि लवकरात लवकर होईल यासाठी आपण टूल्स म्हणजे काय, हत्यारांचा वापर केलेला आहे आणि ते हत्यारांचा वापर केला आहे, त्यांचा शोध घेतलेला आहे आणि ते हत्याराचा वेगवेगळा आकार देऊन आपण ते हत्यार अजून ताकदवर आणि मोर इफिशियंट आपण ते बनवले आहे. अँड दे अल्सो लर्न दॅट दे कुड गिव्ह दिस ऑब्जेक्ट्स एनी शेप दे डिझायर म्हणजे त्यांनी काय केलं, त्यांना हवं तसं शेप त्यांनी देण्यात आलेला आहे. हवं तसं शेप त्यांनी काय केलंय, दगडाला वगैरे त्यांनी दिलेला आहे. राइट. आता आपण बघूया नेक्स्ट मध्ये आपण काय बघू शकतो. So in the previous lesson, we saw that the stone tools were found in the remains of the Homo habilis. So we can say that he made them because they are found near his remains. But did he make the only one stone tool? The answer of the question is no, because he made the tool from the other material as well. म्हणजे बघा, त्यांनी काय केलेलं, तर आपण काय म्हणत होतो, की बघा, आपण मागील पाठामध्ये बघितलेलं होतं, की अंशय परंपराची दगडी हत्यारे मानवाने म्हणजे कुशल मानवाच्या अवशेषांबरोबर दगडी हत्यारे सुद्धा भेटलेली आहे. तर बघा, या अवशेषांना जवळपास ती हत्यारे मिळाली, म्हणून ती त्यांनी बनवली होती असेल का, असं म्हणता येईल का? हो. परंतु फक्त त्यांनी हेच टूल्स बनवले असं बोलता येईल का? आन्सर इज नो. का? त्यांनी दुसऱ्या हत्यारांचा सुद्धा वापर केला असेल किंवा दुसऱ्या हत्यारांचा सुद्धा दुसऱ्या वस्तूंचा म्हणजे काय, हड्डी बोलू शकतो, लाकूड बोलू शकतो. प्लस आपण काय बोलत होतो, की दगड. त्या तिन्ही गोष्टींचा त्यांनी वापर केला आहे आणि त्यांनी हत्यारे हे बनवलेले आहे. ठीक आहे. सो however, to the tools made by the human thousands of years ago, the stone tools can be found today. The tools made from the bones are rarely found, but since the tungsten the sticks composed easily, we do not find any tools made from them. म्हणजे बघा, त्यांनी काय सांगितलेलं आपल्याला काय सांगितलेलं, की आपण बघा, जंतर जर बघायला घेतलं, दगड हे काय जास्त वेळ टिकणारे पदार्थ आहे. परंतु लाकूड हे डिकंपोज होऊ शकतात म्हणजे कुजू शकतात. तर लाकूड जे आहे ते कुजले म्हणजे लाकडापासून बनवलेले कोणते हत्यार असेल किंवा बोन्स म्हणजे काय, की हड्ड्यांपासून बनवलेले कोणते हत्यार असतील, तर ते कुजलेले असावे, जेणेकरून ते आपल्याला आता सध्या भेटत नाहीये. परंतु आपल्याला दगडाचे हत्यार हे नक्की भेटत आहे, जेणेकरून आपण ते कोणते हत्यार वापरत होते आणि त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांचं जनजीवन कसे होते हे आपल्याला कळणे सोपं होऊ शकतो. तर दिस इज द थिंग. तर बघा, आता आपण बघणार द स्टेन एज टूल्स. तर बघा, स्टोन एज टूल्स म्हणजे आपण बघणार काय, अश्मयुगातील हत्यारे. अश्मयुगीन हत्यारे आपण बघणार आहोत. ठीक आहे. So here is the thing. Let's go for बघणार आहोत. The period from which mainly the stone tools are found is called the Stone Age. The period from which mainly stone tools are found म्हणजे ज्या काळामध्ये हत्यारामध्ये प्रामुख्याने दगडी हत्यारं मिळतात, त्या काळाला आपण अश्मयुग काळ असे म्हटलेलं आहे आणि म्हणजे दगड आहे. म्हणजे बघा, जसं मी तुम्हाला बोललो की अश्म इज इक्वल टू त्याचा समानार्थी शब्द दगड आहे. तर तेच आपण इथं बघत आहोत. तर बघा, the stone is divided into the three periods on the basis of the shape and the types of the tools found. म्हणजे बघा, अश्मयुग काळ हा 3 भागामध्ये विभागलेला आहे. तो कशावरती? त्याच्या शेपवरती. तर शेप म्हणजे त्याच्या आकारावरती, त्याच्या वापरावरती अश्मयुगीन काळ आपला 3 भागामध्ये डिव्हाईड झालेला आहे. 3 भागामध्ये तो विभाजलेला आहे. आता कोणते-कोणते ते 3 भाग आहेत? व्हिच आर these 3 टाइप्स दॅट वी विल फाइंड आउट. सो सी, basically the stone age has been divided into the 3 parts on the basis of their shapes and the use. म्हणजे दगडाच्या हत्यारांचा कसा-कसा वापर झाला आणि त्यांचा आकार काय होता, या सगळ्यांवरती त्यांचे 3 काळ असे म्हणजे एकाच काळ होता, पण त्याचे 3 भागामध्ये डिव्हायडेशन केलेलं आहे. तर बघा, फर्स्ट इज काय? ओल्ड स्टोन एज अँड वी कॉल्ड दिस पॅलिओथिलिक. वी कॉल्ड दिस पॅलिओथिलिक एज. दॅट इज पॅलिओ मीन्स ओल्ड अँड थिथोस मीन्स स्टोन. तर बघा, लिथोस मीन्स स्टोन. बघा, पॅलिओलिथोस और पॅलिओलिथिक्स म्हणजे काय आपण बोलतो, की त्याला आपण म्हणतो ओल्ड स्टोन एज
आता बघा दुसरं काय आहे मिडल स्टोन एज. मिडल स्टोन म्हणजे काय की मेसोलिथिक म्हणजे काय मेसोलिथिक. तर मेसो म्हणजे काय मीडियम. आणि तिसरं आपल्याला काय न्यू स्टोन एज म्हणजे काय नवीन नवीन अश्मयुगीन म्हणजे त्याला आपण काय म्हणतो निओलिथिक एज. निओ म्हणजे न्यू. ठीक आहे. सो दिस इज द थिंग व्हॉट आर द प्रोनाउन्सिएशन द पॅलिओलिथिक, मेसोलिथिक अँड निओलिथिक एज. बरोबर. सो लेट्स गो. आता आपण बघूया वन बाय वन त्यांच्याकडे बघणार आहोत. आणि मराठीत आपण बोलत होतो पुराश्मयुग, मध्याश्मयुग आणि नवाश्मयुग. तर बघा हे जे 3 आहेत, हे जे 3 कॅटेगरीज आता आपण पुढे बघणार आहोत. त्यांच्याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. तर बघा, तो फर्स्ट आपण बघत आहोत ओल्ड स्टोन एज. ओल्ड स्टोन एज म्हणजे काय, की पुराश्मयुग. ओल्ड स्टोन एज म्हणजे पुराश्मयुग. त्यालाच आपण बोललेलं पॅलिओलिथिक एज. तर बघा, द होमो हॅबिस अँड द होमो इरेक्टस who belongs to the old one stage both made their tools using the precaution technique. This technique involves beating or striking one large pebble म्हणजे छोटा खडक against the another to obtain the stone flakes. म्हणजे याच्यामध्ये बघा आपण काय होमो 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 हॅबलिस होमो हॅबलिस अँड होमो इरेक्टस. तर हे जे 2 आहेत ते हे जे 2 आपले प्रकार आहेत, जे आपल्या माणसाचे प्रकार आहेत अश्मयुगीन काळातले, ह्यांचा समावेश पुराश्मयुगामध्ये येतो. म्हणजे कसं, तर पुराश्मयुगामध्ये कुशल मानव आणि ताठ कणाचा मानव ह्या दोन्हीच्या आघात तंत्राने हत्यार बनवले आहेत. तर त्यांनी कोणते हे टेक्निक वापरले आहे? प्रिकॉशन और पर्कशन टेक्निक. पर्कशन टेक्निक म्हणजे काय? आदळून त्यांनी हत्यार हे बनवलेली आहेत. त्यांनी काय केलंय? एकाच छोट्या दगडावर किंवा एका दुसऱ्या दगडावरती मोठा दगड किंवा दुसरा दगड हा हॅम्पर केलेला आहे. त्याच्यावरती ठोकून त्याला आकार असा दिलेला आहे. राइट? सो दिस इज द थिंग. आता पुढे बघूया की व्हॉट दे हॅव. द फर्स्ट टूल मेड इन द ओल्ड स्टोन एज विथ दिस टेक्निक क्रड. were crud. So only the one side of these tools had a sharp edge, and such tools is known as the chopper, एक्सेट्रा. तर बघा, हे बघा ह्याच्यामध्ये कसं दाखवलंय, की एका दगडावरती असं रिमूव्हिंग द फ्लेक्स फ्रॉम द बिगर फ्लेक्स. तर बेसिकली कसं होतं, की अशाच प्रमाणे इथं बघा, इथं आपल्याला दिसतंय, की स्टोन हॅमरिंग. स्टोन हॅमर म्हणजे काय होतंय, इथे दगड एकमेकांवरती आदळले जात आहेत. म्हणजे काय होत आहेत, दगड एकमेकांवरती आदळले जात आहेत. तर त्याचप्रमाणे आदळून त्यांनी वेगवेगळा आकार बनवून त्यांनी दगडाची हत्यारे दगडाची हत्यारे त्यांनी निर्माण केलेली आहेत. दगडाची हत्यारे त्यांनी निर्माण केलेली आहे. तर बघा, लेट्स गो. आता आपण बघूया. तर ह्याच्यामध्ये त्यांनी बघितलं, की आपलं सेकंड वाला जो होता त्याला चॉपर त्याने बनवले. चॉपर म्हणजे काय, की त्यांनी असा हत्यार बनवला, की ज्याला एका साइडला धार असेल. जसं चाकूला बघा, चाकूला कशाप्रमाणे एका ठिकाणी धार नसते, परंतु एका ठिकाणी खूप जास्त धार असते. त्याचप्रमाणे यांनी सुद्धा कार्य केलेलं आहे. त्याचप्रमाणे आपला जो होमो इरेक्टस आणि होमो हॅबिलिस हे जे मानव आहेत त्यांनी सुद्धा अशा प्रकारचे दगडाला ठोकून किंवा आपण दगडावरती दगड मारा करून त्यांनी हे कंडिशन्स बनवलेली आहे. ठीक आहे. तो आता बघा त्यांनी पुढे काय केलेलं ते आपण बघणार आहोत. तर बघा, अँड they could only be used for breaking nuts and the bones, and the tools made by the Homo habilis were of this kind. They indicate that the Homo habilis had not yet learned to hunt. म्हणजे बघा, यावरून काय कळतंय, तर यांनी बेसिकली जे काही हत्यारे बनवलेले आहेत, म्हणजे ते हत्यारे कशासाठी होते, बेसिकली जे नट्स वगैरे होते, म्हणजे काय शेंगदाणे वगैरे किंवा धान्य वगैरे होते, शेंगदाणे आपण बोलतो किंवा फळ फ्रुट्स आहेत, तर त्यांना आणि बोन्स आहेत, त्यांना कापायचं किंवा तोडायचं, याच रंगाचा उपयोग त्यांचा होऊ शकतो. कोणाचा? त्यांनी बनवलेल्या हत्यारांचा. राइट? आणि याच्यावरून आपल्याला काय कळतं? याच्यावरून आपल्याला हे कळतं, की त्या मानवाला म्हणजे बघा, होमो हॅबिलिस याला शिकार कशी करावी ह्याची कल्पना म्हणजे हाऊ टू हंट दॅट ही डोंट नो. ही डोंट नो हाऊ टू हंट. म्हणजे त्या शिकार कसं करणं ह्याची त्याला कल्पना नव्हती किंवा आपण बोलतो त्याला माहिती नव्हतं शिकार कसे करावे. म्हणून त्याच्या जवळ म्हणजे त्या मानवाजवळ जे भेटणारे हत्यार आहेत, ते बेसिकली आपल्याला तोडण्यासाठी आपल्याला जास्तीत जास्त हत्यारे त्याला दिसतात. कारण बघा, त्याला शिकार कसं करणे माहिती नव्हते.
कापायचं कसं हे थोडी कल्पना कमी होती. तर यासाठी तो काय करायचा आणि किंवा लिमिटेड होते आपण बोलत होतो किंवा फक्त ह्याच्याच गोष्टी कापून आपण वापरू शकतो. एवढ्याच गोष्टीची त्यांना कल्पना होती आणि त्यानुसार त्यांनी कामही सुद्धा केलेलं आहे आणि हत्यारे सुद्धा त्यांनी त्याच्या गरजेनुसार बनवलेले आहेत. नंतर बघ काय झालं, नंतर फ्लेक्स ऑफ स्टोन्स would be produced while the shaping these tools. He used the flakes for scraping meat from hide, for chopping meat and other foodstuff, for shaping the wooden strike, etc. मग त्याच्यानंतर जो मानवाला त्यांनी बघा, ज्यांनी कुशल मानवाचे शिकाराचे पूर्ण तंत्र अवगत झाले नव्हते व त्या आपण म्हणजे हे बेसिकली पण ही हत्यारे तयार करतात दगडाचे शिल्लेदार छिलके निघत होते व ते तो छिलके म्हणजे फ्लेक्स आपण त्याला म्हणतो फ्लेक्स कातडाच्या चिटकवलेले मांस खरपणे किंवा मांस करणे किंवा माशांचे किंवा अन्य पदार्थाचे तुकडे करणे आणि काठी टाचणे या प्रकारचे काम तो करत असे. म्हणजे बघा बेसिकली काय करत होता तो फ्लेक्स होते. आता बघा आपण जर एखादा दगड एकमेकांवरती जर सतत मारा पडले तर त्याचे काय होतं एक छोटे-छोटे तुकडे हे पडतच असतात. तर त्या छोट्या-छोट्या तुकड्यांना मिळून आपण काय करत होतो म्हणजे त्या मानवाने काय केलं होतं, की त्या मानवाने त्याचं कटिंग करण्यासाठी म्हणजे चाकूसारखा त्यांनी वापर केला होता. छोटासा चाकू किंवा ब्लेड आपण बोलतो त्याचा त्याने वापर केला होता. तसा त्याने वापर केला होता आणि त्याचनुसार तो कार्य हे करत होता. म्हणजे कोणते फळं वगैरे असेल त्यांना कापणे किंवा जर मच्छी वगैरे त्यांना कापणे किंवा आपण बोलत होतो, की आपले जे लाकडाची काठी आहे, त्या लाकडाच्या काठीला नोक करणे. जसं बघा आपण आपले आई-वडील आपले बाबा केले असेल. जर आपल्या आपल्या पेन्सिलीला जर आपल्याकडे शार्पनर वगैरे तुटला असेल, तर एमर्जन्सी म्हणून आपल्या पेन्सिलीला ब्लेडनी त्यांनी शेप दिलेला आहे. ब्लेडनी त्यांनी नोक केलेली आहे. तशा प्रकारचं काम ते आपले पुरातन व्यक्ती हे करत होते. ठीक आहे. सो धिस इज द थिंग. आता आपण नेक्स्ट सेशनमध्ये बघणार नेक्स्ट सेशनमध्ये बघूया, की याचे पुढचे कार्य कसे होते ते आपण नेक्स्ट सेशनमध्ये बघणार आहोत. ठीक आहे. कोणाला काय डाउट असेल यू गॅस कॅन आस्क, तुम्ही विचारू शकता. अँड आय होप तुम्हाला सगळ्यांना कळालेलं असेल. इन केस नो, यू गाइस कॅन आस्क मी द क्वेशन. तुम्ही तो विचारू शकता. ठीक आहे.